स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये। आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे खानदेशी झणझणीत स्वादिष्ट बोंबील डोक्यांची चटणी। मी घेतले आहे बोंबलाचे काही डोके। मसाला लागणार आहे लसूण, घरी बनवलेले लाल तिखट, कोथिंबीर आणि मीठ। हे जे लाल तिखट बनवलेले आहे त्याची रेसिपी कुणाला पाहिजे असेल ते त्यांनी कमेंट्स करा, मी ती रेसिपी अपलोड करून देईल। त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे बघा अशा प्रकारची जाळी लागणार आहे। गॅस मंद केलेला आहे मी। तर मी ही जाळी घेते। या जाळीतून बारीक असे जे डोके असतात ते गळून पडत नाही, त्यामुळे मी बारीक जाळी असलेली जाळी वापरते। थोडेसे डोके त्यामध्ये टाकून घेते आणि असे वर खाली करत मी सर्व डोके, त्यांना बारीक असे काटे असतात, ते काटे जळून जातात आणि चांगल्या प्रकारे ते भाजल्या जातात, त्यामुळे चटणीची टेस्ट खूप चांगली लागते। आपल्याला जळू द्यायचे नाही आहेत ते। असं थोडंसं 4 इंच अंतर राहील गॅसपासून, असं वरती पकडून आपण ते भाजून घ्यायचे व्यवस्थित। हे बघा सर्व असे वर खाली करून घ्यायचे, कुठे कच्चे नाही राहू द्यायचे ते। हे बघा असे मस्त व्यवस्थित भाजले गेलेले आहेत। आपल्याकडे चूल नसली म्हणून काय झालं, आपण गॅसवर पण अशा प्रकारे हे डोके भाजून आणि त्याच्यापासून चटणी बनवू शकतो। अशी चटणी गावाकडे खूप मस्त चुलीवर भाजून बनवले जाते। आपण ज्यावेळेस जास्त मोठ्या प्रमाणात बोंबील घेतो त्यावेळेस त्याचे जे डोके आहेत ती फेकले जातात। फेकण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे चटणी जर बनवून घेतली तर ती खूप चवीने खाणारे लोक खातात। मस्त अशी झणझणीत ही चटणी बनते। नक्की तुम्ही बनवून बघा। चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। हे बघा असं व्यवस्थित वर खाली करून घ्यायचे। अतिशय सोपी आणि कमी वेळात होणारी ही चटणी आहे। हे बघा गॅस बंद केला आहे मी। सर्व बोंबीलचे डोके मी भाजून घेतलेले आहेत। बघा मस्त भाजून झालेले आहेत हे। त्यांचे जे काटे असतात ते जळून जातात, कुरकुरीत होतात ते व्यवस्थित मस्त। थोडंसं मी त्यांना हलवून घेते, म्हणजे जे जास्त जळालेलं असेल ते खाली निघून जातं। हे बघा वरवरचे असे काढून घ्यायचे, खाली जास्तीचा जळालेला भाग असेल तो खाली राहून जातो, तो आपल्याला चटणीमध्ये वापरायचा नाही आहे। याचा मी चटणीमध्ये वापर करणार आहे आणि हा जास्त जळालेला भाग मी टाकून देणार आहे। ही चटणी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे। खलबत्ता नसेल तुमच्याकडे किंवा वेळ नसेल तुम्हाला तर मिक्सरमधून काढून घेतली तरी चालेल, पण कुटल्यामुळे तिला चांगली टेस्ट येते। खानदेशामध्ये अशाच प्रकारे कुटून ही चटणी बनवली जाते। कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली मी, चांगली बारीक कुटून घ्यायची आहे हे सगळे डोके। हे बघा मस्त बारीक झाले सगळे डोके। आता त्यामध्ये लसूण टाकून कुटून घेते बारीक। हे बघा लसूण सर्व व्यवस्थित कुटून झालेलं आहे। आता ही खानदेशी लसणाची चटणी त्यामध्ये ॲड करून घेते। ही चटणी मी घरीच कुटून बनवलेली आहे। चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्या। मीठ थोडं कमीच वापरायचं आहे, कारण बोंबील हे आधीच खारवट असतात। कोथिंबीर टाकून घेते। आता हे सर्व कुटून घेते आता सर्व मिक्स करून। हे बघा आता ही आपली डोक्यांची चटणी तयार झालेली आहे। मस्तपैकी बाजरीची भाकर, बोंबलाच्या डोक्यांची चटणी आणि कांदा, खूप मस्त लागतं खायला। नक्कीच बनवून बघा खानदेशी पद्धतीची बोंबील डोक्यांची झणझणीत अशी चटणी। व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, खात राहा, मस्त राहा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।